आपले गणपतीचं कोण आणि गणपतीचं त्यांनी उकामल्या आणि गणपतीचं आरती पावले आहे का ते आणि तो आपलं अरे सगळ्यांनी सोडून होते ना अरे ती गुरु गजात आज दादा मोठे होते ना आता ती गुरु गजात तो कोण आपली मुझे आ अरे तुला गजात तो आणि तुला गुरु गजात तो कोण आहे तुम्ही हे चला चला इथं चला